नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? R1 टेक चॅनलमध्ये तुमचे परत एकदा स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे बघा, इथे आपल्या नावाचं रिंगटोन कसं तयार करायचं आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे बघा. इथे बघा, हे तुम्हाला स्क्रीनवरती ॲप दिसत असेल. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये या ॲपची लिंक आहे, तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. नावाचं रिंगटोन प्ले स्टोअरनं इथे तुम्हाला घेऊन जाऊ बघा. बघा मी सर्च करून घेतलेलं आहे. आता घेतल्यानंतर बघा याला उघडतो. बघा उघडल्यानंतर असं इंटरफेस येईल तुमच्या पुढे. खाली आल्यानंतर थोडंसं हिरव्या कलरमध्ये तुम्हाला दिसत असेल बघा, इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर बघा इथं आपलं नाव टाकायचं बघा. मी माझं नाव टाकतो. बघा नाव टाकल्यानंतर बघा दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये देखील आपण कुठल्या कॉलमनुसार ठेवू शकता. बघा मी हाच कॉल ठेवतो आणि खालच्या कॉलमध्ये आल्यानंतर बघा मी आयफोन रिंगटोनचं ठेवतो बघा. हिरव्या कलरमध्ये दिसत असेल तुम्हाला, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा आपलं रिंगटोन तयार झालेलं आहे. तुम्हाला एकदा प्ले करून दाखवतो बघा रिंगटोन कसं तयार झालेलं आहे. Praveen, please pick up the call. Praveen, please pick up the call. माझ्या नावाचं रिंगटोन तयार झालेलं आहे. आपल्याला हे डाउनलोड करायचं असेल तर बघा इथं डाउनलोडचं चिन्ह दिसत असेल तुम्हाला, या डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. बघा मी डाउनलोडला टाकलेलं आहे, डाउनलोड होत आहे. बघा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली की माहिती ती आपल्या नावाचं रिंगटोन कसं तयार करायचं. तुम्हाला जर हा नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.